लेट पण थेट डायरेक्ट आम्ही जातो आमच्या गावात. आणि उद्या हा बर्थडे का यावा. पॉइंट ब्लॉगर हे इलेलो हो बघा. आणि त्याचा कॅमेरामॅन पण सोबत घेऊन इलो. हे घरा घेऊन पोचलो. आणि हा आहे डेकोरेशन आमचा, तुम्ही बघू शकता. हे स्टेज पण हा. आणि आय हे इली आमका नेऊ का. हे सर्व डेकोरेशन हा ही वारली चित्रकलेवरती आधारित हा. काय केलं हे दगड लावले. दगड ना तोडून मी आणलं. हा वरणा साड्यावरणा. नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे हे आता साऊंड चालूच राहणार. मगापासून 10-15 मिनिटं झाली आम्ही वाट बघतो थांबत, पण अलाउन्सिंग काय थांबतच नाही. तर मंडळी आम्ही दरवर्षी गणपती दिवशीच आम्ही गावात जातो, पण ह्यावेळी जियाची आमच्या तब्येत बरी नव्हती त्यामुळे आम्ही लेट गावात जातो. पण डायरेक्ट थेट गावात जातो. तर आता आमचं शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. गणपतीचे आमचे व्हिडिओ येणारच आणि विठ्ठलचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. तर आता हे काय बोलू की जमत नाही, म्हणजे ते काय ऐकूकच येत नाही. आणि बाकीचा काय असं आता तुमका आम्ही ट्रेनमध्ये सांगतो. आता जातो आम्ही गावात. गणपती बाप्पा मोरया. लेट्स गो. रेडी फॉर ॲक्शन. तर मंडळी आमची करमाई गाडी येतात. आणि आता वाजले सकाळचे रात्रीचे नाही, सकाळचे 1:30 वाजत येलो. आता V6 बघा. आता आमचे शीट आहे, एक वरती आहेत 2 आणि 2 मिडल का. तर आता आम्ही 4 जण हो आणि 4 शीट आहेत. पण जे अगोदरच झोपले आमचे. तर आता आम्ही झोपतो आपले. वाजलो आता 1:30 वाजले हो ना. हा 1:20 झाले. किती झाले? 1:24. ओके. मग झालं बरोबर 1:30 वाजलो. तर आम्ही आता झोपतो. यांका पण आपले झोपू देत. हे फोंड्याक जाणार आहे. गुड नाईट. ह्या बुरनूस घेऊन झोपला. थंडी मजबूत लागते, खूप थंड. आणि माझी आई शीट आहे. तर आता आम्ही झोपतो. गुड नाईट. ते का नंतर लागणार ना, घेऊन ठेवू. हा बघ हयात 2 होते बघ. तर म्हणजे आता आम्ही झोपतो. चला गुड नाईट. गुड नाईट. जियाचं मध्यंतरात झाले वाटतं. आता जागा होता आहे. जिया झोपा. सकाळचे 9 वाजलेत आणि आमची गाडी इल्या रत्नागिरी स्टेशन का. म्हणजे आताच रत्नागिरी गेलेला असा. आणि आता डायरेक्ट आमची गाडी कणकवली ना दीपाली. डायरेक्ट आता कणकवलीत जाणार. आणि हे आहे आता हरताळकेचा उपास हा. दीपालीचा उपास सोडता आहे. आता 2 दिवस उपास पकडला नव्हतो, आता उपास सोडता दीपाली. आणि जिया आमचा आजारी असल्यामुळे त्याला ताप येतात, त्यामुळे आम्ही लेट झालो 2 दिवस. आणि आता आम्ही जातो गणपतीच्या दुसऱ्या दिवशी. लेट पण थेट डायरेक्ट आम्ही जातो आमच्या गावात. आणि उद्या हा बर्थडे का यावा. पापलेटा घेऊन यावा. नाही रे, गणपतीचे दिवस चालू आहेत आता. नाही, गणपती नंतर पापलेटा खाऊया आपण. हा, यांच्याने सगळ्यांनी मेहंदी काढलेली आहे. हे बघा, सर्वांच्या हातावर मी मेहंदी काढलाय. हा, मग कोणी काढलाय? मी आर्टिस्ट आहे ना. दाखव दीपाली, दाखव तुझी. सर्व दीपालीने काढल्या ना मेहंदी, तुम्ही बघू शकता. जियाचे बघू. जिया फोकता आमचा बिचार. ही जियाची नाही, तो आजारी असल्यामुळे त्याच्या हातात काढलेले नाही. आहे तो फोन इलो. हा, हॅलो आत्या. आत्या काय सांगता? हा, मला वाटलं आम्ही ट्रेन मध्ये आहो. आता कुठे पोहोचू? अरे कणकवलीत पोचू आता अर्ध्या तासात. अर्ध्या रस्त्यावर आलो. विठ्ठल काका निघालो आणि गंधर्व दोघे येतात नेऊ का आपल्या. हा, वैभववाडी आली. तर वैभववाडी इलेली आहे. खारेपाटण म्हणजे आता खारेपाटण हे इलेला तुम्ही बघू शकतास. आणि विठ्ठल आणि गंधर्व आमका नेऊसाठी निघालेले आहेत. स्पेशल आमच्यासाठी गंधर्व येतात ह्यावेळी. आणि विठ्ठल कोंडे व्लॉग चे सर्व विठ्ठल कोंडे पण येतात. नांदगाव गेला. आता कणकवली स्टेशन आमचं आता येत. आम्ही सर्व बॅगो बाहेर काढलं.
7 बोचकी आहेत. हा 7 बोचकी आहेत. 1 2 3 4 5 ती पर 6 आणि ह्यो एक 7. तो एक मोठो बोचको आमचो बाबा. तर हे 7 बोचके घेऊन आमका उतरूचा. जी का परत थोडीशी तब्येत डाऊन झालेली आहे. तर ते का आता गोळी वगैरे देऊन आम्ही झोपवलो आणि ते का आता पालखी करतो. चला मंडळी, फायनली आम्ही कणकवली स्टेशन का उतरलो. हे बघा, आणि यांचो काका पण इलेलो आणि सोबत व्लॉगरचो कॅमेरामॅन पण इलेलो आणि विठ्ठल कोंडे आहे व्लॉगर. विठ्ठल कोंडे व्लॉगर हे इलेलो. हो बघा, आणि त्याचा कॅमेरामॅन पण सोबत घेऊन इलो. हा तो सोडणार नाही बाबा, आमका कॅमेरामॅन हवा. कशी आहे तब्येत? गंधर्व काय म्हणतो, बरोस ना? माका घे तुमच्या लॉग मध्ये. हे गंधर्व सांगले माका घे तुमच्या लॉग मध्ये. स्वीट फॅमिली आगमन झालेला. वेलकम टू कोकण गाईज. चला, आता ट्रेन पण निघाली आमची, पण पावसान थोडं आमचं स्वागत केलं नाही कणकवली स्टेशन का. त्यामुळे आम्ही थोडे थांबलो आहे जरा. पाऊस पण येलो आमचा सॉफ्ट आता. विठ्ठल आता गाडी हाणूक गेलो. तर विठ्ठलाची गाडी येईपर्यंत आम्ही हे वाट बघतो. विठ्ठला बरोबर विठ्ठलाचो कॅमेरामॅन पण गेलो. तो बघ, हे त्यांचे फोटोशूट चालू. तू गाडी आणून गेलो का फोटोशूट करता? तो बघतोय हो बघ, रेड्या बरोबर फोटोशूट करता. ये बाबा, गाडी आणून गेलास का खाई गेलास? कशाच ऐकत नाही बा युट्यूबवर. तुम्ही बसून घेवा, त्यांचं काय लवकर होणार नाही. हा, नवीन युट्यूबर. जिया बरं वाटतं आता? कसं वाटतं जिया? डोकं दुखतं. हा हा हा, होय होय, बरोबर. हा, तर मंडळी कणकवलीवरून आम्ही निघालो आता. आणि आता आम्ही खाय जाणार. भूक लागली आहे की नाही गाईज? भूक लागली आहे ना? विठ्ठल लागतं लय भूक लागली आहे, पण तरी पण भूक लागली. तर मंडळी भूक तर लागली आमका, माका पण भूक लागली आहे. तर आता आम्ही पहिले जाणार नाश्ता करणार. या भूक लागली नाही आमका, तर भूक लय लागली आहे. आणि ते भावी काजूकर आणि काय काय खाला आता? भावी काय काय खालस तू? हा, डाळिंब, पेर, काजूगर असं खा खाल्या ना, तरी पण त्याला भूक लागली. आणि बिचारा आमच्या जियान काय नाही खाल्या ना, तरी पण त्याला भूक नाही लागत. लय तब्येत त्याची डाऊन. तर बघू, गणपती बाप्पा आता नवस करतो, आमच्या जिया खणखणीत बरा कर. आणि आता नाश्ता करतो आणि आम्ही जातो, आंघोळ पांघोळ करतो आणि देवाचं दर्शन आम्ही घेतो गणपती बाप्पाचा. आता पण कमेंट आहे. काय कमेंट आहे तुला? आमच्या गणपतीकडे आमच्या तुझ्या सबस्क्रायबरला हे कर म्हणून सांग ना कर. हा, वाचलंय. तू सांग ना करा. आता केलंय, काल केलंस ना? हो, काल पूजा झाल्यावर केलं. ओके. तर मंडळी चला जाऊया आता. साठी आम्ही उतरलो आणि मुंबईवाल्यांची लय गर्दी आहे. ट्रॉफिक वगैरे जाम झाला. कधी ट्रॉफिक नसता, पण आता सर्व ट्रॉफिक जाम झाला. हे चला. तर मंडळी आम्ही आता हे नाश्ता करतो. सर्व तुटून पडले आहेत बघा. दीपाली आमचा आहे इडली सांबार खाता. त्याच्यानंतर भावी प्लेन डोसो, विठ्ठल प्लेन डोसो, गंधर्व प्लेन डोसो आणि जिया आमचा मसाला डोसा. आणि मी ओनियन उत्तप्पा मागलंय, पण त्यांच्याने माझ्यावर अन्याय केल्याने, माका नाही अगोदर हाणून दिल्याने, ह्यांका हाणून दिल्याने. तर मंडळी येवा खाऊ. आणि हॉटेल ह्या विठ्ठलान सजेस्ट केल्या ना, एक काय तर नाव लोकप्रिय काय तर. आणि आतमध्ये ॲम्बियन्स वगैरे लय भारीच आहे, ह्या तुम्ही बघू शकतास. तर आता कशी चव हे आम्ही सांगतील. चांगला इडली चांगली आहे, ता पण मस्तच होता. पण दरवेळी आम्ही ते जातो मंजुनाथमध्ये. मंजुनाथ ना. तर आता विठ्ठलाने ह्या एक नवीन सांगितल्या, तर हा इलो ॲम्बियन्स वगैरे मस्तच आहे.
तर आहे आम्ही आता खाऊन घेत आहोत. या तू खा भरपूर. मंडळी येवा जेऊ, मंडळी येवा नाश्ता करू. हे भाऊ वाजले बघा किती आहेत. अरे काय आला बॅटरी उतारली की काय? 12 वाजले. 12:15 काय 12:32. बाप रे. म्हणजे या जेवणच आमचा बरोबर मी सांगितलंय जेव घेवा म्हणून. नाश्ता वगैरे करून आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी निघालो. जे आमचा झोपता ते का आम्ही झोपूक दिलं आणि बाकी आमचे मंडळी मागे बसले आहेत. दीपाली, भावी, गंधर्व, कॅमेरामॅन आमचं म्हणजे विठ्ठलाचो आणि विठ्ठल भाऊ इकडे आहेत. तर आता आम्ही निघालो. तर चला घरी जाऊया. आंघोळ बिंघोळ करून आम्ही मस्तपैकी जेवणार. आंघोळ करून देवाचं दर्शन घेणार, नंतर जेवणार आणि नंतर पण आमचे गणपतीचे व्हिडिओ येत राहतील. तुम्ही बघत राहा. चला आणि गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी आता आम्ही येऊन पोचलो देवगडात आणि विठ्ठल आणि गंधर्व हे हार हाणूक गेले आहेत. मी हार हाणूक सांगितलंय. किती रुपये? 600 600 आणि 700. गुलाबाचं 700 मागा आणि तो 600 रुपये. मी कमी करीत बघूया का सांगते. सांग ना 500 रुपये 500 पर्यंत घेते. हा हा. तर मंडळी आमच्या गावात आगमन आहे झाला. तर तुम्ही बघू शकतास. आता आम्ही जातो 5 मिनिटातच. 5 मिनिटं पण नाही, 2 मिनिटात आम्ही आमच्या घरात जाऊ. आता एका सर्वांना आता उठवचा लागात. सर्व झोपली आहेत. ही आमची खाडी आणि पाणी एकदम गदवळ झाला कारण 2 दिवस लय पाऊस पडा होतो. वेगळाच वातावरण वाटतं गावात इल्यानंतर. शांत एकदम आणि सर्व पाणी बिनी. खाडी आमची, ही माडाची झाडं आहे. हे बघा पावसाळ्यात आणि भारीच वाटतं एकदम. आणि पाणी फुल भरला आज. हा बघा काय आमचं घर आहे. ह्या साईड का आमचं घर आहे, ह्या माडांच्या खाली. दुपारचे झोपले वाटतं लोक सर्व. दुपार म्हणजे आता वाजले किती वाटतं? 2:30 वाजले. लोक झोपली वाटतं भजना बिजना करून. मुंबईवाल्यांच्या गाडीवर पण लागली आता. म्हणजे गावात येऊन पोचलो आम्ही. या बा जिया जा मम्मी सोबत. बॅगो काढतो आम्ही. हा जाओ तुम्ही. भावी खाया. भावीकडे एक बॅग द्यावा. भावी एक बॅग घेता ना. हा घे. भावी आता मोठा झाला त्यामुळे बरा पडत. येत आहे थांबा. तर आता ही बॅग एक गंधर्व घेत, एक मी घेन. बाकीचं आता मी आणते शेड मध्ये गाडी लावतो. हो हो चालेल. छोटा छोटा. हां हां बाकीचं काय तर घेऊन ये. आम्ही हे 2 बॅगो घेऊन जातो. हां चल. तिथे गेली ती बघा. लय लेट झाला. कॅमेरा विठ्ठलाचं कॅमेरामॅन आपलं शूटिंग करता, पार्सल फिरता काकाच्या. हो चला आम्ही आहे घरा घेऊन पोचलो. आणि हा आहे डेकोरेशन आमचा. तुम्ही बघू शकता. हा स्टेज पण हा. आणि आई आहे इली आमका नेऊ का. आई साडी बिडी अगदी नवीन घातल्या ना. जियाचो आधी ह्या कर बघ बिचारा. आजोबा काय म्हणतास? पंत बरं ना तब्येत? जेवलास? नाही जेवला अजून? जेवायचा ना. तर हे आमचे गणपती बाप्पा नंतर दाखवतो. आम्ही आता आंघोळ बिंघोळ करतो. गाईज हँड आगमन झालेला असा. वहिनी पण आमचे. अभि काय गेलो लाडक्या जेला. फॅमिलीचे ब्लॉग बघणार माझे बघत नाही बाई लक्षात ठेव. आईचं बघत नाही लक्षात ठेव. आणि हय काय करतात पप्पा? हिशोब चालू आहे पप्पांचो होय. काय काय जेवण आता बघूया. चला. हा बॅग आणतोय बॅग आणतोय. गौरी वहिनीने नाही ना मायराक गेल्या. मायरच्या गणपतीक पाया पडू गेल्या. वहिनी आणि माई ना आणि आबा तिघवले. हा हा जाऊ दे जाऊ. उद्या येतील ना.
जिया जमला आमचा. बॅग आणते. तर म्हणजे आता आंघोळ बिंघोळ केलो आम्ही आणि वाजलेत आता 3:45. तर आता आम्ही पाया पडून घेतो. म्हणजे हार वगैरे आणलं, मोदक आणलं, ते आम्ही उद्या देवाका दाखवतो. कारण उद्या वाढदिवस पण माझा, त्यामुळे चांगला पूजा वगैरे मी करेन. नंतरच मग तो प्रसाद दाखवेन आणि हार वगैरे घालेन. तर आता फक्त एक आम्ही नुसतं पाया पडून घेतो आणि जेवतो. कारण वाजले आहेत 3:45. हे लोक ज्यांका सांगलं तुम्ही जेवून घ्यावा, आमची वाट बघत थांबले होते. त्यांना सांगलं तुम्ही जेवून घ्यावा, उगाच आमच्यासाठी एवढा लेट नको. आता पाया पडतो आणि पहिला काय हाता 4 घास खातो आम्ही. चला, आणि उद्या वाढदिवसा घेवा, केक खाओ. चला, लेट्स गो. तुमका आमचा गणपती दाखवतो. गणपती बाप्पा तुम्ही बघू शकतास. गणपती बाप्पा मोरया. हे सर्व डेकोरेशन ही वारली चित्रकलेवरती आधारित बघू शकतास. हे बघा मी काढलंय. आणि ह्या सर्व गंधर्वान केलेला. हे बघा, हे सर्व वारली पेंटिंग आहे ना, हे सर्व गंधर्वान केलेली. सर्व पेंटिंग जे हे आमच्या गंधर्वान काढलेली आहे, तुम्ही बघू शकतास. आणि मकरंद जो आमचा चुलत भाऊ शिवाजी महाराज की जय. आणि सर्व डेकोरेशन हे आमचे चुलत भाऊ सदानंद कोयंडे यांच्याने या सर्व केलेला तुम्ही बघू शकता. डिटेलिंग जबरदस्त केलेल्या. आणि ह्या चित्र गंधर्व आणि मकरंद कोयंडे आमचे जे चुलत भाऊ त्यांनी केलेल्या आणि गंधर्वान बघू शकता. मी पण केले मदत. काय केलं? काय केलं? आपले हे दगड लावले. दगड काटे तोडून मी आणलं. वरणा साड्यावरना. आणि या गव्हात पण मी आणलं. अर्ध्या साड्यावर गावात आणला ना विठ्ठलान. बरोबर. हे मी आणले 4 गव्हात आणि जे आणि मकरंद. ओके. साड्यावरना. आणि या सर्व डिटेलिंग जबरदस्त केलेला तुम्ही बघू शकतास. हा बघा, हे सर्व वारली पेंटिंग गंधर्वान खरंच भारी काढल्या ना, तुम्ही बघू शकता. गंधर्व आमचो भारीचा. आणि हे काय, हे जेवण ह्याचा ना, ऋषीचा. ऋषी पंचमी नाही, ही खाता, हे का आवडता. आम्ही जेवची आहो. होय आपल्या मायेच्या देवाची एक वाढली. हे आमच्या गणपतीत आम्ही आणली. हो चाला. ती खावा तुम्ही. होय खातो. टेस्ट बघतो आम्ही. बैलाच्या पायात कष्टच घ्यायचं नसतं. कशाचा? बैलाच्या कष्टात. तर मंडळी आता बरोबर 4 वाजल्यात आणि दीपालीन आहे पत्रावळी वाढल्यानात. भावी जिया आमचे जेवण कार्य आहे बसल्यात. ऋषींचा जेवण पण आपण आम्ही जेवतो. जेवण दाखवते तुमका. ह्या डाळ, भात आणि चवळीची भाजी. आणि ह्या आहे ऋषीचा जेवण. वरीचो भात असता, पडवळची भाजी, शेगलाची भाजी आणि अळूची आमटी. असा जेवण मस्त असता. या जेवण टेस्ट वेगळीच असता. हे तुम्ही बघू शकता. तर ऋषींचा जेवण पण आम्ही जेवतो आता. जिया जेव. काय आला जिया? का नाही बरा वाटत? गोळ्या खाऊच्या आहेत ना, लवकर जेव. तर म्हणजे आम्ही जेवलो वगैरे आणि थोडं आराम केलं, जरा पाठ टेकवलं आणि आता आम्ही इलो. तर आता वाजले 7 आणि आमच्या मंडळाचे कार्यकर्ते सर्व आरतीसाठी जमा झालेले आहेत. तर चला आपण आरतीक जाऊया आणि आमचे आरत बघूया. तर म्हणजे आमची आरत वगैरे झाली आहे आणि आता वाजले 9:30. देवचा टाइम झालो. आणि आमच्या जियाची तब्येत परत एकदा ढासाळली. परत एकदा ताप इलो. म्हणजे तिथं ताप गेलो होतो म्हणून आम्ही इलो. पण आता परत एका ताप इलेलो. तर ते आता गोळी वगैरे दिलं आणि झोपवलं. पण आम्ही तोपर्यंत जेवण घेतो आणि आमच्या व्हिडिओचं एंड करतो. आणि असे गावातले आमच्या गणपतीचे व्हिडिओ येत राहतील तर नक्की बघत राहा. आणि सबस्क्राईब नाही केलं असाल तर सबस्क्राईब करा चॅनल. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असता. बाय.
जय महाराष्ट्र.